कुठे आला रे दोघं? नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे विसापूर मध्ये. तुम्ही पण कधी निसर्गामध्ये या, असले गड चढा. गड चढा, निसर्गात या. असले गड चढा तुम्ही पण कधी कधी. जसं आता पार्थ म्हणाला की तुम्ही कधी कधी निसर्गात या, गड चढा, तर आम्ही आलो आहे आता विसापूर किल्ल्याच्या मान्सून ट्रेकसाठी. मी आहे, विनोद आहे, मनस्वी आणि पार्थ आहे. मनस्वीचा हा पहिला ट्रेकिंग आहे. तर आपल्या मुलांना ट्रेकिंगची आवड निर्माण व्हावी आणि गड किल्ल्यांची माहिती मिळावी, त्याच्यासाठी हा छोटासा प्रयत्न. विसापूर किल्ला हा लोहगडला लागून असणारा किल्ला आहे आणि पुरंदरचा जो तह झाला त्या तहामध्ये हा किल्ला होता. तर त्याचा अनुभव घेण्यासाठी आम्ही हा आज ट्रेक केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. ॲक्च्युअल ट्रेकिंगला आमची सुरुवात झालेली आहे. म्हणजे विसापूरच्या बेसला गाड्या लावल्यानंतर विसापूरचा बेस आणि लोहगडचा बेस जवळजवळ आहे. तर तिथून एक अर्धा पाऊण तास चालल्यानंतर हा किल्ला चालू होतो आणि हा जो ट्रेक आहे तो सगळा दगडी ट्रेक आहे. म्हणजे याला पायऱ्या नाहीत किंवा वाट नाही आहे, हा सगळा दगडी ट्रेक आहे. आणि पावसाळ्यात हा सगळा मधून पाणी जातं आहे आणि निसर्ग ट्रेक आहे. म्हणजे पावसाळ्यात मजा पण आहे, थ्रिलिंग पण आहे आणि रिस्की पण आहे. पण मान्सूनमध्ये स्पेशली पावसाळ्यामध्ये ह्या ट्रेकची मजा औरच आहे, कारण आसपास धोका आहे आणि निसर्ग सौंदर्य भरभरून आहे. कारण हा सगळा याच्या पलीकडे पवना डॅम आहे, सगळा हा पवना मावळचा परिसर आहे आणि हे किल्ल्याचं सुंदर असं हिरवगार रूप दिसतंय. ही सगळी झाडी हिरवीगार आणि मान्सूनमध्ये एक ट्रेकिंगची मजा वेगळी आहे, स्पेशली ह्या किल्ल्यासाठी. लढता लढता पडला पट्टा. तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. तरी नाही धीरच सोडणार, साखर शिवाचे होणार. आम्ही गड्या डोंगरचे राहणार, साखर शिवाचे होणार. नाही पाणीच पिणार, साखर शिवाचे होणार. आम्ही गड्या डोंगरचे राहणार, साखर शिवाचे होणार. बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊनी लढला पट्टा. बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊनी लढला पट्टा. फोडतो दौडीत सोडणार, साखर शिवाचे होणार. आम्ही गड्या डोंगरचे राहणार, साखर शिवाचे होणार. जगदंबेच्या कृपा प्रसाद, संघाची या आशीर्वाद. जगदंबेच्या कृपा प्रसाद, संघाची या आशीर्वाद. मोर मोर
शिवाचे होणार आम्ही गड्या डोंगरचे राहणार सागर शिवाचे होणार आम्ही डोंगरचे राहणार सागर शिवाचे होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर शिवबाच